आढावा आणि सूचना या संदर्भामध्ये एक बैठक एक ठिकाणी आज आम्ही आयोजित केली होती। त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणजी, माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील, ज्येष्ठ नेते मधुकरजी चव्हाण, त्याचबरोबर आमदार बसवराजजी पाटील, आमदार भिसेजी, सर्व इथे उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी लोकप्रतिनिधी आणि पत्रकार मंडळ, आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातल्या काही भागात भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे। मराठवाड्यामध्ये एकूण 76 पैकी 56 तालुक्यात भूजल पातळीमध्ये मोठी घट झाली आहे, पाण्याची वॉटर लेवल ही अतिशय कमी झालेली आहे। कापूस, सोयाबीन, मका, ज्वारी, तूर, उडीद, मूग ही सगळी खरीपाची पिकं वाया गेलेली आहे आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची टंचाई सुद्धा अतिशय तीव्र झालेली आहे। जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न सुद्धा हा तेवढाच गंभीर झालेला आहे। शेती उद्योग हा उरमडून पडलाय, शेतकरी उदासीन आहे आणि कसा तरी दिवस काढायचा, आम्हाला तर भीती आहे की महाराष्ट्रामध्ये अधिक आत्महत्या दुष्काळाच्या निमित्ताने अधिक होऊ नये अशा प्रकारची चिंता सुद्धा ही आम्हा सर्वांना आहे। खरीपाची ही अवस्था झाली आहे, रबीचा हंगाम सुद्धा हा धोक्यामध्ये आलेला आहे। जनावरांचा चारा पाण्यासह मजुरीचा प्रश्न हा सुद्धा गंभीर झालेला आहे। अनेक विषयांमध्ये या ठिकाणी चर्चा झाली। आपण पाहतोय मराठवाड्यामध्ये म्हणजे एवढा दुष्काळ असताना शासन मात्र आदेश काढून मोकळं झालंय की परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद म्हणजे 8 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये पैसेवारी 50 पैशापेक्षाही जास्त असल्याचं हे शासनाने जाहीर केलं, म्हणजे या भागामध्ये दुष्काळाच्या काही सवलती किंवा फायदे पोहोचणार नाही। ही बाब अतिशय गंभीर आहे, म्हणजे पैसेवारी काढण्याची प्रक्रिया म्हणजे ही कशा पद्धतीने चाललंय, काय चाललंय, पिकं गेलेली आहे, शेतकऱ्यांची अवस्था ही आहे आणि पैसेवारीच्या माध्यमातून 5 ते 8 पैकी 5 जिल्हे हे पैसेवारी ही आधीची दाखवून त्या जिल्ह्यांना 5 केल्याचं जवळपास आता निष्पन्न झालंय। त्यामुळे या जिल्ह्यामध्ये काय सवलती मिळतील हे सांगणं कठीण आहे। त्याचबरोबर आपण पाहतोय की इतरही जिल्ह्यामधले जे प्रश्न आहेत, तिथे सर्व लोकप्रतिनिधी विषय मांडले, त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचा ऊस जळालेला आहे, त्याला पाणी, विजेची परिस्थिती तर फार मोठ्या प्रमाणावर बिकट झालेली आहे, महागाई पण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, कोळसा उपलब्ध नाहीये, कोळशाचे नियोजन केलेलं नाहीये आणि कोळसा मात्र महाराष्ट्रासाठी जो अलॉट झालाय तो इतर राज्यात ज्या ठिकाणी निवडणुका आहे त्या राज्यांमध्ये डायव्हर्ट केला आहे का, अशी माहिती सुद्धा समोर येऊ लागली आहे। निवडणुकीला परंतु महाराष्ट्रामध्ये होळपळत असलेल्या शेतकऱ्यांना मात्र अशा प्रकारच्या अडचणीच्या संकटामुळे टाकण्याचं काम शासनाने केलेलं आहे। पुढे तिथे ट्रान्सफॉर्मर जळत आहेत, डिझेल नाहीये, ऑइल नाहीये, अशा सगळ्या परिस्थितीमधून लाईट नाही, वीज नसल्यामुळे पाणी नाही आणि पाणी नसल्यामुळे प्यायलाही पाणी नाही आणि शेतीला जे काही थोडंफार मिळण्यासाठी अवस्था होती ते उपलब्ध नाही, अशा प्रकारची अवस्था आज निर्माण झालेली आहे। ही आजची परिस्थिती आहे, पुढे एकंदरीत 9 महिने आपल्याला हे सगळं काढायचं आहे। आताचे 3 महिने आणि पुढे जून जुलैपर्यंत 6 महिने, 9 महिन्याचा कालावधी हा महाराष्ट्र कसा सोडणार आहे, महाराष्ट्रातला सामान्य माणूस हा कशा पद्धतीने हा हे सगळं पाहणार आहे, हा खरा अडचणीचा आणि चिंतेची बाब आहे। त्याचबरोबर पीक विम्यासंदर्भामध्ये सगळ्या जिल्ह्यांना ओरड आहे, पीक जिल्ह्यासाठी पीक विम्यासाठी काही पैसे मिळत नाहीयेत, मागच्या वर्षी पीक विम्याला थोडेफार पैसे मिळाले, लोक पीक विम्याची रक्कम भरली, यावर्षी 50% लोकांनी पैसे पीक विम्याचे भरले नाहीत, लोकांचं म्हणणं पीक विम्याचे पैसे मिळत नाही आणि याच्यातून एकेकाळी शासनाच्या आता खाजगी कंपनी झाल्यापासून त्या खाजगी कंपनीची जी प्रक्रिया आणि प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये काही फायदा होत नाही आहे की पुन्हा सामान्य शेतकरी हा पीक विम्यापासून वंचित राहतोय अशाच प्रकारची अवस्था आहे। पर्जन्यमापक यंत्र जी अनेक जिल्ह्यामध्ये बसवली ज्याच्या आधारे त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन किंवा आकडेवारी घेतली जाते ती सुद्धा सदोष आहे, बऱ्याच जिल्ह्यामध्ये होत नाहीये आणि हवामान खात्याने यावर्षी 102% पाऊस पडला
असं भाकीत केलं होतं. तिथे मागणी करण्यात आली, जर तुम्ही सांगितलं होतं की नॉर्मल पाऊस आहे, 102% पाऊस आहे, आणि त्या आधारावर लोकांनी जर पेरण्या केल्या असतील तर याची नुकसान भरपाई कोणी द्यायची? हा खरा प्रश्न आहे की लोकांनी उपस्थित केलेली वस्तुस्थिती आहे. तुम्ही हमी देत आहात की 102% पाऊस पडणार आहे आणि पाऊस प्रत्यक्षात एवढा पडत नाही, तर मग हवामान खात्याचं हे फेलियर नाही आहे का? मागणी ही लोकांनी या ठिकाणी आज बैठकीमध्ये केलेली आहे. सरकारी खरेदी केंद्र सपोर्ट की मिनिमम आधारभूत किमतीला जे अन्नधान्य किंवा सोयाबीन कापूस वगैरे जे काही परचेस खरेदी करण्यासंदर्भातले जे काही आदेश सरकारचे आहेत ती केंद्र आहेत तरी कुठे? त्याच्यामध्ये अर्थसंकल्पात तरतूद नाही, पैसे नाही, आणि केंद्र फक्त जाहिरातीमध्ये येतात, प्रत्यक्षात या ठिकाणी खरेदी होत नाही आहे हे सुद्धा या ठिकाणी आहेत. अनेक लोकांनी या ठिकाणी बोलून दाखवलं आहे. त्यामुळे हा विषय सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यापेक्षा आता जे टंचाई विषय जे काही प्रश्न निर्माण झाले ते शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे सुद्धा काही विषय आता समोर येऊ लागला. जसं अपर पेनगंगा प्रकल्प, ज्याचा फायदा परभणी जिल्ह्याला होतो, हिंगोलीला होतो, नांदेडला होतो, त्या 3-4 जिल्ह्यामध्ये फायदा होतो. त्या प्रकल्पामध्ये वरच्या भागामध्ये पाणी उतरून येण्यासंदर्भामध्ये निर्णय होता, म्हणजे अनुशेष दूर करण्याच्या नावाखाली निर्णय होता. एका जिल्ह्याचा अनुशेष दूर करण्याकरता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अनुशेष निर्माण करा असं होऊ शकत नाही ना. आमचं म्हणणं अनुशेष जरूर दूर करा इतर जिल्ह्याचा, परंतु दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अनुशेष निर्माण होणार नाही, दक्षता घ्यावे लागेल. आणि UPP प्रकल्प आता फक्त म्हणजे जवळपास 500 TMC पाणी कमी झालेलं आहे आणि फारच मोठी तूट आता अपर पेनगंगा प्रकल्पात निर्माण झाली आहे. भविष्यामध्ये जायकवाडी झालं तसं प्रश्न निर्माण होणार आहे अपर पेनगंगेचा, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मुख्यमंत्र्यांनी परवा भेटताना सांगितलं हे प्रश्न आता निर्माण होत आहे, दक्षता आपण घ्या. कारण महाराष्ट्राचा जल आराखडा, महाराष्ट्राचा जल आराखडा आता हा अंतिम होतो आहे. त्या जल आराखड्यामध्ये मराठवाड्याचं हक्काचं पाणी जर जे दाखवण्यात गेलेलं आहे किंबहुना जे अपेक्षित ते जर तिथे निर्देशात दाखवलं नाही, आराखडा निश्चित झाल्यानंतर मात्र मग पाणीची कुठे उपलब्धता होणार नाही, त्यांना खरा मोठा अडसर आहे. त्यामुळे शासनाने निर्णय घेत असताना प्रकल्पांमध्ये जे पाणी नियोजित आहे, जे पाणी मिळतंय हे लक्षात घेऊन जल आराखड्यामध्ये त्याचा उल्लेख करणं आवश्यक आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्याच्याबद्दल मी शासनाला पत्र व्यवहार केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये काही गोष्टी शासन निर्णय घेईल अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आमचं म्हणणं एवढंच आहे की संपूर्ण मराठवाडा दुष्काळग्रस्त जाहीर करण्याची आमची पहिली मागणी आहे. शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये आमच्याकडे इथल्या बसल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की या ठिकाणी लोकांना जी मदत करणं अपेक्षित आहे, लोकांना जी मदत करणं अपेक्षित आहे त्यामध्ये 50,000 रुपये एकरी अनुदान तात्काळ देण्यात यावं अशा स्वरूपाची मागणी त्यांना आम्ही समर्थन करतो. ही मागणी लोकांकडून आलेली आहे की 50,000 रुपये एकरी अनुदान शासनाने द्यावं अशा प्रकारची मागणी आहे. मराठवाडा दुष्काळग्रस्त जाहीर करावं अशी मागणी आलेली आहे. संपूर्ण कर्जमाफी तातडीने त्याची इम्प्लिमेंटेशन व्हावं, आपण पाहतो अद्यापही पूर्णपणे पैसे मिळालेले नाही सरकारची आकडेवारी, त्यामुळे उर्वरित पैसा सुद्धा अधिक विलंब न करता हे व्हावं. हा दुष्काळ जाहीर करण्यासाठी 31 ऑक्टोबरची वाट न पाहता तातडीने, खरं म्हणजे मुहूर्त 31 ऑक्टोबरचा वाट पाहायची गरज नाही, तातडीने ही कारण सगळी आकडेवारी शासनाकडे आलेली आहे, त्यामुळे हे सगळं झालं पाहिजे, तातडीने झालं पाहिजे. रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत मजुरांना काम उपलब्ध करून देण्यात गेलं पाहिजे आणि वीज बिल तोडण्यासंदर्भातली जी काही प्रक्रिया सुरू आहे ती थांबवल्या गेली पाहिजे. कारण की लोक अडचणीमध्ये आहेत, पैसे नाहीत वीज बिल भरायला, किंवा दुष्काळाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये वीज बिल तोडण्याचं जे काम सुरू आहे ते थांबवलं पाहिजे. बोंडाळीचे पैसे ताबडतोब मिळाले पाहिजे, मुलांचं शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावं, ज्या ज्या गोष्टी जी दुष्काळ जाहीर केल्यानंतर ज्या ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या गोष्टीचे फायदे हे विनाविलंब लोकांना मिळाले पाहिजे अशा स्वरूपाची आमची या ठिकाणी मागणी आहे. काँग्रेस पक्ष हा राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटणार आहोत, त्याचे सविस्तर निवेदन त्यांचे काही महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर मांडलेले आहेत. आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि राज्याच्या राज्यपालांना भेटणार आहोत आणि सगळे विषय त्यांच्या नजरेस आणून हे निर्णय तातडीने व्हावे याकरता त्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला हा विषय घेऊन रस्त्यावर उतरण्याची वेळ आणून देऊ नका अशी आमची मागणी राज्य शासनाला राहणार आहे. विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण चव्हाण साहेब, काल मुख्यमंत्री